अरे किती सांगायचे मग मरे ताती फुटवली ताती नाही अरे तुझे कास्ता मरे हिंग ओढो किती कांच होता रे ताती फुटवल म्हणटा मारे अरे बाबा तू सोच मग तेसो ताती नीती मागे कसं अरे किती सांगायचे माग मग मान मरे पसऱ्या को दाडा ताती आडो मागे अरे ती सगळं मुडपा लागत रे प्लास्टिका ताती येतात अहो त्याकला माय मुडपा बाबा ते चेक कोण आड्या मुडपा लागवले त्याका लागो मरे प्लास्टिका काय मग प्लास्टिकाच्यो भोरी ताती काय जमिनी मारली सगळी ताती एक जमिनी मारी तेल अरे इंगारा को पावत मग किती ताती मुले ताती का बार मरे त्या तात्या हा बरं का आणि तू केसो ताती दिसत दिसरी तू मुगे ताती फुटो मागवता अरे मुगे तात्या खबर कोण अरे माय माग ती पसऱ्या कसा ताती आडू लायलो ती तात्या खबर कोता माय सांगला म्हाका चेक कोण आड म्हणून अरे ती चेक कोण आड म्हणून एक डझन आड लायलो तात्या येताच रस्त्या आयला मारी तेल रे सगळी ताती फुटवली त्या तात्या लागो म्हाका टेन्शन झालं त्या तात्या लागो हा ते कोम्या तात्या खबर को तू आणि हुची तात्या खबर को दिसरी दिसली A few inches later. अरे म्हाका एक सांगू तू हुई मार पड हुई मोडगाव मार पड कित्या मार पड तुका आवय केस मार रे म्हाका निदलो कोडे माल मारे निदलो कोडे राव रे तू घरा कोण मार गायलो ना रे आता मोडगाव कित्या निदो मोडगाव होईन गेलो तू निदो म्हाका एक सांग मोडगाव आमगे स्टेट बँकाचे मोडगाव स्टेट बँक आते अरे थिंग गेल रे आणि थिंगा एक बोर्ड वाचिल मरे आणि थिंग बोर्ड वाचिलो बोर्ड वाचिल आणि थिंगा मांद्री बी घायला निदोलो बोर्ड वाचून मांद्री बी घाल निदोल म्हणजे कितकेसो बोर्ड मारला होता तिंगा अरे ना थिंग निदलो कोडे मरे पाड पळ सेक्रेटरी येला आणि स्वतःच मरे म्हाका कोण येलो सेक्रेटरी रे कोण सर्टिफिकेट अरे ते रे पिल्लू कान धाण घेऊन होते ते सेक्रेटरी अरे आव ते आता सेटिटेटी नी सिक्युरिटी म्हणतात का सिक्युरिटी अरे बाबा इन युअर लँग्वेज सिक्युरिटी ना लँग्वेज सेक्रेटरी सेटिटेटी होय माग घे नक तू की चाल ओ मागी की झाले निदो होईत तिंगा मग बाहेर होस मोठा धाडायचा तू बाहेर मला किती दावडायचा अरे आहे त्या सांगितलं त्या बोर्ड वाचून काय द्या निदोल मग तिंगा अरे एक सांग तू तिंग निदपा त्या बोर्डाचे किती बरोबर लागले अरे त्या बोर्डाचे बरोबर आले किती सोने पे लोन मिळता है मग अरे आवट्या तेंगे भाषेन बरोबर लावलं ते सोने पे लोन मिळताय म्हणून बांगरा ते सोना मुठाई आणि बांगार बँका दोन झाल्या तुका लोन मेळटा अरे बाबा बांगार दिला लोन मेळना बांगार सोना मुठे इन युअर लँग्वेज आमगे सोना मिळा निदपा मार पॉलिटी खबर मेळ तुका पण तुका काय बरो आवाज झालोय मरे अरे किती सांगायचे मुगे मरे म्हाका उकलेन सोडलो सांगते कितूलो ते बा मोकलान दोगान मोगान घालून जाय ते बा मोगान घालूनी पाड पळो मरे मोकले कोण पयशे काय मेळो आनी म्हाका सोडलो तेका लागो मरे दीस रात सर पिता कितू पाड्या जीव पासून दिवपा गेला ना जीव पासून अरे बाबा उकलेला जीव किती दिपा जाय रे आनी किती करपा रे सगळे वय तितले जा मुठाय बर म्हाका उकलेन सोड म्हणून अरे उकलेन सोड मरे आमगे थिंग एक बायला ते को जातलो किती उलयत रे बापरे किती उलयता आमगे देवागे माना मेत पासून हाय मरे पेल्याची वस्तूची आशा अरे वय रे जाण रे हांव आमगे माना मेंताय म्हणून पेल्याच्या वस्तूची आशा करू नये म्हणून पुते की जाले आता मात चेंज जाले किती चेंज झाले वन किती झाले आत की जाले तो बरं पेल्याची वस्तूची आशा करू नये फुकट मिळणार सोडू नये